कल्याणमध्ये ठाकरेंचे नगरसेवक हे शिंदेंच्या संपर्कामध्ये आहे। ठाकरेंच्या 2 नगरसेवकांना पक्षाकडून नोटीस देण्यात आली आहे। नगरसेवकांच्या घरी जाऊन ही नोटीस त्यांना दिलेली आहे। गट स्थापनेच्या बैठकीला उपस्थित राहा असे आदेश सुद्धा त्यांना देण्यात आलेले आहेत। तर आताची महत्त्वाची बातमी कल्याणमधून आहे। कल्याणमध्ये ठाकरेंचे नगरसेवक शिंदेंच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे। कल्याण पूर्व विधानसभेमध्ये 4 नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि 4 पैकी 2 नगरसेवक कीर्ती ढोणे व मधुर म्हात्रे यांना पक्षाच्या वतीने एक पत्र देण्यात आलेलं आहे की गटनेता व इतर संबंधित कारवाई करण्यासाठी आज संध्याकाळी 6 वाजता त्यांनी उपस्थित राहण्याबद्दल त्यांना सूचना देण्यात आलेली आहे आणि त्या सूचनेचं जर अंमलबजावणी झाली नाही तर पक्ष पुढील जे काही कारवाई असेल म्हणजे पक्षाची जी संविधान आहे त्यामार्फत पुढील कारवाई करण्यात येईल।